चला आता आपल्या राकेशने आसू मारायला घेतले बघा. आसू किती मावरा येतय. बाबा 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 इकडे दाखव. डायरेक्ट पिलशांचा पाऊस. या साईडला मित्रांनो चालाच्या हिट्टीवर बघा बोयटा. फक्त बघा बोयटा याला बोलतात बोयट्यांचा पाऊस. एक डरम भरलाय आता मित्रांनो. साईज फक्त बघा आपल्या पिलसाची साईज बघा. बाबा यो चौथा पाचवा पिलसा काढला विशालने. साईज बघा फक्त. राकेशने दुसरी आसू मारायला घेतली आणि ती पण भरून आली मित्रांनो. याची साईज बघा साईज. जालाच्या साईडला हिट्टी आहे मित्रांनो आणि हिट्टी भरले पुरे बोलतानी डायरेक्ट आसूर. बाबा बाबा हे आसू फुल भरले बघा. तिसरे आसू फुल भरले आणि नुसते बोलते केंद्रू का बोलता याला. एके याच्यातच काम डायरेक्ट.